टीचर ट्रान्सफर पोर्टलमध्ये फेज 1 टीचर डेटा अपडेशन पूर्ण झाल्यानंतर फेज 2 सुरू होते, म्हणजेच आंतरजिल्हा बदली प्रक्रिया याची सुरुवात होते. यासाठी शिक्षक पोर्टलवर लॉग इन करतील. सर्वप्रथम शिक्षकांना डॅशबोर्डवर बदलीचे वेळापत्रक दिसेल. इंटर डिस्ट्रिक्ट टॅबवर क्लिक केले की उपसचिव यांनी प्रसिद्ध केलेली बिंदू नामावली म्हणजेच रोस्टर बघता येईल. इंटर डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर बदलीसाठी अर्ज करण्याची तारीख जाहीर झाली की शिक्षक पोर्टलवर लॉग इन करून बदलीचा अर्ज भरू शकतील. बदलीचा अर्ज भरण्यासाठी शिक्षकाने इंटर डिस्ट्रिक्ट टॅबमध्ये ट्रान्सफर ॲप्लिकेशनवर क्लिक करावे. सर्वप्रथम शिक्षकास डिस्क्लेमर स्क्रीन दिसेल. शिक्षकाने येथे पदावन्नतीसाठी मान्यता दर्शवणे गरजेचे आहे. पदावन्नती संदर्भातील डिस्क्लेमर माहिती वाचून शिक्षकाने योग्य तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. डिस्क्लेमर चेकबॉक्स चेक करून ऍक्सेप्ट बटनवर क्लिक करावे. यानंतर स्क्रीनवर शिक्षकाने स्वतःची बदली कॅटेगरी सिलेक्ट करावी. यामध्ये NOC म्हणजेच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, ना हरकत प्रमाणपत्र, KEDAR 1 म्हणजेच संवर्ग 1, KEDAR 2 म्हणजेच संवर्ग 2 आणि जनरल कॅटेगरी असे ऑप्शन्स आहेत. शिक्षकास ज्या कॅटेगरी अंतर्गत बदली हवी असेल ती कॅटेगरी सिलेक्ट करून सबमिट बटनवर क्लिक करावे. शिक्षकाने सिलेक्ट केलेल्या कॅटेगरीनुसार योग्य तो अर्ज ओपन होईल. त्याप्रमाणे शिक्षकाने कॅटेगरीच्या संदर्भात तपशीलवार माहिती भरावयाची आहे. कॅटेगरीची तपशीलवार माहिती भरल्यावर शिक्षकाने डिपार्टमेंटल एन्क्वायरी म्हणजेच विभागीय चौकशी व कास्ट कॅटेगरी म्हणजेच जातीचा प्रवर्ग याचे तपशील भरावे. यानंतर शिक्षकाने डिस्ट्रिक्ट प्रेफरन्स म्हणजेच बदलीसाठी हवे असलेले 4 जिल्हे सिलेक्ट करावे. पदावन्नती संदर्भात असलेले चेकबॉक्स चेक करून बदलीचा अर्ज सबमिट करावा. शिक्षक बदलीचा अर्ज OTP द्वारे सबमिट करू शकतील. सर्व शिक्षकांचे अर्ज भरून झाल्यानंतर संगणक प्रणालीद्वारे बदलीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल व ट्रान्सफर ऑर्डर्स तयार केल्या जातील. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तयार केलेल्या ट्रान्सफर ऑर्डर्सनुसार शिक्षकाला पोर्टलवर लॉग इन केल्यावर स्वतःची ट्रान्सफर ऑर्डर बघता येईल. याशिवाय शिक्षकास स्वतःची ट्रान्सफर ऑर्डर PDF फॉर्मॅटमध्ये त्यांच्या ईमेल ID वर प्राप्त होईल.